बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. क्षयरोग्याला त्या रोगातून मुक्त करण्यासाठी आर्थिक मदत करा आणि सकस आहार द्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलंय. टीबी मुक्त भारत अभियानांतर्गत टीबी मुक्त ग्रामपंचायत पुरस्कार कार्यक्रमात ते बोलत होते. पंचायतून आपल्याकडे काही अधिकार आहेत, काही पॉवर दिलेला आहे आपल्याला. त्याचा आपल्याला वापर जर केला मला वाटतं की हा एकच रोग नाही आहे, अन्य रोग सुद्धा आपल्याला या आपल्या भागातून बदल करतो आहे. आता तरी पण त्याला काढता येईल. ज्या ग्रामपंचायतीने चांगला केलेला आहे सरकार तोच आहे, पण ज्यांना हा योग आला नाही किंवा ज्यांना या प्रक्रियेमध्ये त्याचा नंबर लागला नाही त्यांनी आपल्याकडे चालू ठेवायला पाहिजे. सांगितलं की आपल्याकडे हा पहिला जो पुरस्कार वर्षाचा आहे तो ब्रॉन्झ मेडल आहे. ब्रॉन्झ मेडलचा ब्रॉन्झ तुकडा आहे. दुसऱ्या वर्षी तुम्हाला जर कंटिन्यू केलं तुम्हाला सिल्वरचा तुकडा मिळेल आणि थर्ड इयरला तुम्हाला जर कंटिन्यू केलं तुम्हाला गोल्डन मिळणार आहे. त्यामुळे म्हणजे कास्य, सिल्वर आणि गोल्ड असे हे आपल्याला रँकिंग आपले आहे. आपण केलेलं काम चांगलंच आहे, म्हणजे आपल्याला ते चालू ठेवायला पाहिजे, सातत्य राहिले पाहिजे आपल्याला कामामध्ये. तर आपल्याला रोजची कामं आपल्या करतात आणि पूर्ण आपलं गाव परिसर स्वच्छ राहील तर त्यामुळे हा क्षयमुक्त होईल. सांगितलं काय असेल की क्षयामध्ये एखाद्या व्यक्तीचा वजन कमी होत जातं, क्षय होतो किंवा कमी होत जातं, ते भूक लागत नाही त्याला. आणि मग याच्यामध्ये आपण प्रयत्न करून त्याला त्याचं भूक कशी वाढेल किंवा त्याला काही वेळेला असं त्याला भूक लागते त्याला खायला मिळत नाही अशी गोष्टी पण असते आपल्याकडे. त्यांना म्हणजे परिस्थिती गंभीर गरीब असते त्यांना पूर्ण जेवण मिळत नाही. तर अशा लोकांसाठी आपण निक्षय मित्रची योजना जी राबवतो आहे त्यामध्ये दर महिन्याला त्या व्यक्तीला 1000 रुपयापर्यंतच्या किमतीचे धान्य आपण त्याच्या घरी पोचवत असतो. यासाठी निक्षय मित्र संकल्पना जी आहे की मला वाटतं की मला एक कोणामध्ये सपोर्ट करायचा आहे तर त्यांनी आपलं नाव नोंदणी करावी की मी याला 6 महिन्यासाठी आपण चांगली त्याची माझी जबाबदारी माझी आहे. सगळ्या गावातल्या जेवढे आपल्याकडं जे पेशंट आहेत किंवा जे आरोग्य त्यांना त्रास होतो आहे असेल त्या शोधून काढला असं त्याचा एक माणूस जोडला गेला असा तर सोपं काम आहे आणि हे होऊ शकतं. इट इज पॉसिबल. ते आपल्याकडे स्वतःपर्यंतच आहे तुम्ही आता. त्यामुळे ही जी योजना आहे ही योजना जरी बंद झाली तरी आपल्याच गावातला कोणतरी एक रुग्ण आहे किंवा आजारी माणूस आहे तर आपलं सहकार्य करायचं आहे तर आपल्याला त्यातनं बाहेर काढायचं आहे असं जर विचार केला आपण सगळ्यांनी तर योजना आहे म्हणून पैसे आहेत मी देतो असं नका करू. आपल्यातला माणूस आपल्याला त्यातनं बाहेर काढायचा आहे म्हणून प्रयत्न करा आणि आपलं गाव, आपलं शहर, आपला तालुका, आपला जिल्हा क्षयमुक्त करायचा प्रयत्न करूया. ज्यांना आता आपण पक्षी ते देणार आहोत पुतळा आणि सर्टिफिकेट देणार आहोत त्यांनी त्यांची जबाबदारी वाढली आहे. त्यांनी आता या पुढच्या 2-3 वर्षामध्ये पण आपल्याला हा जो काम करायचं टेम्पो आहे तो कॅन्सल केला पाहिजे. यामध्ये आपल्याला अंगणवाडी सेविका आहेत, आरोग्य सेविका आहेत, त्यांचे चिंतना नंतर राहिलेच राहील. परंतु मला म्हटलं की आपण आपल्या बाजूचा प्रयत्न काहीतरी केले गेले पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.